फ्रायसाठी लागणारं साहित्य: धना पावडर, हळद, खायचा सोडा, तांदळाचं पीठ, बेसन पीठ, मालवणी तिखट आणि चवीप्रमाणे मीठ आणि 1/2 किलो भेंडी. बेसन पीठ घेऊ, त्याचं पीठ, चिमूटभर सोडा, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा हळद, 2 चमचे तिखट मालवणी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. हे आपण एकत्र करू. गुठळ्याला नाही राहिल्या पाहिजे. आपण चांगलं असं फेटून घेऊ. आपण आता ही भेंडी मिरची भजीसारखी पिठात भरून फ्राय करू. आपली भेंडी फ्राय तयार झालेली आहेत. आपण आता भांड्यात अशी काढून घेऊ. तुम्ही पण करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा.